वलांकणी सायबिणीचे आश्रयकालाक MX प्रोडक्शन तुमचे मुखार दवरता आपली 5th कोंकणी कॉमेडी जाचे नाव फ्रायडे काजार जाता। आनंदला ये मौसमी के सारखी बर ना 12 लिटर दूध दिताली आता 1 लिटर दूध दिना याचा मूत काळा वयता दोतरान मूत हाडून दिली ओय सारखी बोल ना ओय 12 लिटर दूध दिताली आ सारखी बोल ना ते मूत याचा काळा मूत काळा दोतरा सायला चेकअपा मूत हाड म्हणून आता हे मूत आणि हांव दोतरा बरी पावता आज मिगे काजार आणि 4:30 आमगे रेस्पेर आता सावयो आपयलो माशे येवन दी रे मू दोतरा करे तो येईल ना आज किती जाता ते खबर ना काजरा आणि उगो चालू दसवान जाय कितोय ताई उगो जाता काजरा वचपा सायकल घेऊन फ्रायडे गेले काजराक वयता सायकल घेऊन फ्रायडे काजराक वयता येता जाल्यार सगळ्यांक तुमकां म्हजे बारा वता येता जाल्यार सगळ्यांक तुमकां म्हजे बारा वता सायकल घेऊन फ्रायडे काजराक वयता अरे हो तो आनी कोण रे फळ मारी जाता फ्रायडे काजराक वयता सायकल घेऊन अरे रे उयत रे फ्रायडे काजार जात तो अरे आवय ना फ्रायडे काजार जायना अरे तो सुकलवाड्यालो फ्रँकी ना भाव फ्रायडे तेगे भाव फ्रायडे तो काजार जाता तो काजार पळय नाव तेगे देन रे अरे आनी हांव बी तेगले काजर वचपा नेसोन रावलो मरे बस बरे बसानी येवपा गॅरंटी सायकल घेऊन फ्रायडे काजराक वयता फ्रायडे किस सजमता आपला किस सजमता तेका दाखयता इसको दई हां फ्रायडे किस सजमता आपला किस सजमता हां ए पेज बया चलोन दाडोपू हां एक गाडी बसून दाडना आज तेका वचून दाखयता सारखे आणि पेज बया गाडीना चलोन दाडई हां तुमानी किस चयता हां पोइल पार्टी पेज बॉय चलोन फ्रायडेला काजरा वयता ते फ्रायडे दाखयता तेका दाखयल पकड तुम्हाला तेका दाखयता फ्रायडे आज काटा बाहेर घरात पाऊन मुगे ना फ्रायडे आज मुगे काजार पूण काजार म्हूण हांव हॅपी ना म्हाका सारकें टेन्शन जाला मुगे मोज सारकी पोत ना एवढो सांगिल तुका त्याचे म्हजे गे मूत काळा दोतरा ती वयता म्हळ्यार सावी आपयल्या केस वयना आता ते कोण होतलो इगात होता वय आता देडो पेज बॉय आणि तो घरान आमी सांगलो आता हुंय बॉल कोण जाणा बॉल गाय कितू बॉल डिसेंट असलो चोय सूट पॅन्ट घायला ना चिडून घायल मरे अरे पॅन्ट याचा पॅन्ट आता पॅन्ट देसो पाहिजे हुंय बॉल गाय आयो रेडी झाला
रेडी जावड्या तू सारको बरो शोध रे मगे इतला चेडो अरे मिगलांचा शर्ट हांवें शिवलो ओय देसेला कित्या न्हू हांव तुका शिवपालो रे सांग पयस नाही रे ओय कामा बी गेला रे हांव जोय होला को कित जाला अरे सगळे रेडी कोणगा तू बियारा का बियारा काढ कितो आले अरे बियारा मध्ये चारी गायले कोणगा कितो आले 8 आले चारी गायले आणि 2 घालपान रे पूरे असा मरे हे पण तोंडाय पडा अशा कोणगा हां दो भी पडा कोण भी पडा मैं उल झाला मैं ओरे गा उल झाला संतो तू गाराडा गाडी मारे गाराड कोण होय आणि तू कोणे जायते असा तू नाचपा मारे अरे शिवाय मारे अरे ओकले के बोळणी काय असा टेट नाचपा जे पडे तू आता कित करू रस्त्याला को माशी मारे तिकडे उगडी लापा जायनो आणि तू संतो माई फॉलोस पण तुका माशी आणि हे जेवणा की झाला हे जेवणा बिना का बेने सगळे केले रेडी हां सगळे रांदीन बरे कंप्लेंट येपा जायना कोण पच्च नवरो मुकाळो जायना डिसेंट मुकाळो चल बरोबर हा तू संतो रस्त्याला में होला होय माशी चोय ओके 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 चल बरोबर बरोबर होला चोय होला चोय ओके ओके एक ना बिना को ओके ओके इतना डेड असो दिखतो ओके ओके माई कोण का मत पडला आणि तू याय तू डेडो तू सांगत वर पिन टाईट जा निगर राजी बरं तू बस आम खबर डेडा किती काम कर तू सूट गायला सुटान तू गायल रे केन्ना शूट शिवलाय रे आता बाजारात मध्ये कोणा शूट शिवलाय अरे सूट शिवपाचो पयस नाही रे मुको रे अच्छा मरे तू 5 वर्ष बरे सुटा तू एक एमडा ए डॉम तू सांगता पच्चक नवरो म्हणा का पच्चक म्हणा रे काय पड रे आता लोक काय कर ना पिडा जाता तू नाही रे ओय ओय ना सोय भितर केल रे मागे नोर सुटले माय काचा थांब मग मेळपण ना रे चल आता नेसुदा मार मगा तो पेज पाहिला रे पेज पाहिला तू पॅन्ट घालपा बरोबर ही दोन्ही दांगड्यामध्ये सारखी दुखताय रे काचा मध्ये घोट्या काम केल रे आगे चलो ना सायकल सायकलीन वचपाचे आणि माझं चलून फ्रायडे अरे हो कोण रे अरे तू आमचा मोर व्हायला रे ये कामबूट घाल तू कोणाला भेट घालतो रे पेज बाय बुत मुळा मारे वय म्हणजे बूट रे पेज वेळे बूट रे मिगेले अरे तू सॉंगले आलो तू काय कित कोत म्हणलो पेज बॉय बुत म्हणलो मैं तू पेज बॉय दिसना ना होई हाऊ पेज बॉय सद रे माशेराव रिलॅक्स आपूस आहे ना कर हा शिंपरीतला काय दिसत किती ए किती रे रा रे किती आपूस जातो अरे हे किती रे ए आज तू पेज बॉय कोत म्हणलो मरे हो पेज बॉय किती रे हे किती पेज आणि तू कोण बॉय काय चालला पेज बॉय एसको ना जाय पेज बॉय आणि एसो काजरा म्हणते एशिको पेज बॉय जपाचे आणि एशिको काजरा एशिको जातो एशिको पेज बॉय वचक मरे ए वचक म्हणा का जरी तू सांगता वचक म्हणा का वचक नवरा मरजो हा पचको तू वचक मग सूची मला रे होय आम्ही इंगा कॅस्टा कोर पावतले मागीर टाइम चोते की तू जातो माय एसकू बताय रे भाई नेसो आहे मरे मागा हॉस्पा नाका रस्त्यावर मुगे सूट रे हा? मुगे सूट रे सूट जाय मरे सूट मुगे सूट रे वचक म्हणा का वचक म्हणा काय वचक मर तू वचक मरे सूट ये ये तो सूट घाल टाक घाल घाल ते का हा एपुड घाल बुड आहे हा हे तू काय ना बोलला मरे आउगी आपलो दोन्ही दांगड्या दुखताय तुका जायना एक विकास सिंदरी घेऊन विकास पेट्रोल पडला पेट मग कामाने सिंदरी क्या रे हा सिंदरी क्या पेट जाबा दे रे आ पेट का बागू ये कितने अरे किधर आज इसको ना नहीं पेट इसको ना
येस तुम्ही अरे देवा टाइम चालो बरोबर देसाई आणि ते सगळे मोडला मामाच्या पॅन्ट वगैरे माझ्या सोबत अरे तू शिकवतो तू काजरा सोपा येईल कोणा बोर्डला सोपा येईल हा कापूस तोडा का नाही हा तू कोणता रेस्टॉरंट घेता तू किती बताई पकड करून पाहिला रेस्टॉरंट आणतात तिला फोन वाजवता हा तो फोन वाजता रे म्हणून हॅलो हॅलो बाबा फ्रायडे हांव मरे तुगे अकल मॅगी ना तेगे मरे बाबा तितीन उलोयता गारवेलीन तितीन गो जाण मरे फ्रायडे तू आनी इगोची कोरेस्टेर आयना काय किती आगू तुगे ओकलेल्या बाड्यान रूम आल्या न्हय रे तितू एकलो अल्लग तांबडो रावतालो तो कित काय म्हळ्यार आयज तुगे काजरा दीस तुगे ओकले कुगेन पडून गेलो बर रे फ्रायडे फोन दवरता अरे यदि उदो नुजा यदि गाडीच्या वाड्या रे गाडीच्या दंडे गाडीच्या नाक ती चहा दुधायचं ना नाक ती का चहा पी दर चहा पी तू याद कर ना तू इलिपी पावलो ना पावलो ना अरे जेरी कित पित रे चाव पिता चाव चाव होय अरे चाव अति पिना का पितो नु तू पी हा पितो अरे जेरी हांव तुझी पाय पडटा प्लीज ती पिना का पितो नु पी तू अरे तू पिती चाव नु मुशे गे मूत